ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। राज्यातील 108 रुग्णवाहिका चालवणारे चालक हे 2014 सालापासून अत्यंत कमी पगारात काम करतात। यावर तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र रुग्णवाहिका क्रमांक 108 वाहन चालक संघटनेने आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन दिले होते। मात्र या विषयावर अद्याप देखील तोडगा न निघाल्याने महाराष्ट्रातील 108 रुग्णवाहिकेवर काम करणाऱ्या चालकांनी बेमुदत संप 1 सप्टेंबर पासून पुकारलाय। चौके प्राथमिक आरोग्य केंद्रात रविवारी रात्री 8 वाजता साप आढळला। त्यानंतर सर्पमित्र श्री अनंत बांबर्डेकर यांनी चौके आरोग्य केंद्रात येत हॉलमधील लादीत लपून राहिलेल्या इंडियन स्पेक्टेकल्ड कोब्रा या प्रजातीच्या सापाला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडले। सावंतवाडी तालुक्यातील इन्सुली खामदेव नाका येथील काजू फॅक्टरीमध्ये रात्रीच्या वेळी चोरी करणाऱ्या आरोपीला केवळ 12 तासात गजाआड करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्गच्या पथकाला यश आले। या चोरी प्रकरणी सावंतवाडी येथील कन्हैया मनोरंजन गिरी वय 33 मूळ राहणारा बिहार या सापळा पकडून ताब्यात घेण्यात आले। सातोसे गावातील विजेचे बहुतांश लोखंडी पोल गंजल्याने धोकादायक स्थितीत उभे आहेत। महावितरण कंपनीकडे वारंवार पाठपुरावा करूनही नवीन पोल उभे करण्याबाबत कोणतीही कार्यवाही केली जात नसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे। येत्या 8 दिवसात नवीन पोल उभे न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी सरपंच बबन सातोसकर यांनी दिलाय। पावसाळी बंदी कालावधीनंतर 1 सप्टेंबर पासून नव्या पर्यटन हंगामात सुरुवात होणार आहे। ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्ग दर्शन प्रवासी होडी वाहतूक सुरू होणार असल्यामुळे पर्यटकांची प्रतीक्षा संपणार आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।